महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा जय भवानी. कृपया सर्वांनी व्यासपीठाच्या खाली जायचं आहे. मी श्री केतन जोशींना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम आयोजित करायचा. श्री केतन जोशी. हॅलो हॅलो. सर्वप्रथम इकडे जमलेल्या तमाम महाराष्ट्र सैनिकांना तुमच्या 18व्या वर्धापन दिनाच्या अत्यंत मनापासून शुभेच्छा. तुम्ही सगळे सेटल झालात असं गृहीत धरतो आणि आज साहेबांच्या परमिशननी एका महत्त्वाच्या विषयावरच तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. तो म्हणजे सोशल मीडियाचा वापर किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाचा वापर कसा करावा. हे भाषण किंवा लेक्चर सुरू करायच्या आधी मला 1-2 प्रश्न विचारायचे आहेत. हे आपलं अख्खं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. आपल्यापैकी किती लोकांना अत्यंत मनापासून वाटतं आहे की येणाऱ्या सगळ्या आगामी निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अफाट यश मिळायला पाहिजे? ज्यांना वाटतं त्यांनी जोरात आवाज द्या. ओके, हा तुमचा आवाज फार सुंदर आहे, दणदणीत आहे. याच्यासाठी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही बाकी तुमची सगळी राजकीय लढाई, राजकीय स्ट्रॅटेजी, बाकी साहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने काम कराल. पण जर निवडणुका जिंकायच्या असतील आज नाही पुढच्या कुठल्याही काळामध्ये, तर तुम्हाला पहिली गोष्ट अत्यंत महत्त्वाची करायला लागेल. ती म्हणजे सोशल मीडियाचा शहाण्यासारखा किंवा ज्याला आपण म्हणतो की स्मार्ट पद्धतीने वापर करायला लागेल. हे सांगितल्यावर तुम्ही मला म्हणाल की आमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तू काय आम्हाला शिकवतो? तर तुम्हाला एक सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीने वापर करताय तो वापर आपल्याला पुरेसा नाही. ज्या पद्धतीचं घवघवीत यश मिळवण्याची क्षमता आपल्या पक्षामध्ये आहे, आपल्या नेत्यामध्ये आहे, तसं जर यश हवं असेल आणि जर त्याला आपल्याला साहेबांना सहकार्य करायचं असेल तर तुम्हाला सोशल मीडियाचा वापर हा स्मार्टली करायला लागेल. आता स्मार्टली करण्याच्या आधी मी या गेले 10 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोशल मीडियाच्या वापराबद्दल बघितलं तर मला 3 प्रकारचे प्रवाह जाणवतात. एक की जे सोशल मीडियावरच नाही आहेत. 2 ज्यांनी फक्त स्वतःची सोशल मीडियावरती अकाउंट उघडून ठेवलेली आहेत पण ती दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे हे बघण्यासाठी चाललं आहे. अच्छा, यांनी ही पोस्ट टाकली का, यांनी हे लाईक केलं का, बरं, मग त्याचे स्क्रीनशॉट काढायचे. आणि तिसरे की जे त्यांच्या परीने खूप जेन्युइनली त्याचा वापर करतायत आणि त्यांना असं वाटतंय की जे आम्ही करतोय ते एकदम सर्वोत्तम आहे. तर पहिली गोष्ट आपण असंही लक्षात घ्या की याच्यापुढे फक्त निवडणुकाच नाही, आपल्याला आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सोशल मीडियाला पर्याय नाही. आता तुम्ही म्हणाल की सोशल मीडियाला पर्याय नाही, हे म्हणण्याच्या मागचा लॉजिक काय? तर मी तुम्हाला एक स्टॅटिस्टिक्स सांगतो आणि ते स्टॅटिस्टिक्स पाहिल्यानंतर तुम्हाला पटेल. साधारणपणे भारतामध्ये 2014-15च्या दरम्यान स्मार्टफोन हा प्रकार यायला सुरुवात झाली. मग त्या स्मार्टफोनची क्वालिटी बदलत गेली, ती चांगली होत गेली आणि मग आपण साधारणपणे सुरुवातीला एक काय म्हणजे 2G होतं, मग 3G आलं, मग 4G आलं, मग 5G आलं. आपण एक पहिल्यांदा दिवसाला अर्धा ते 1 तास म्हणजे 2014 आणि 15ला आपण दिवसाला अर्धा किंवा 1 तास हा सोशल मीडियावरती किंवा स्मार्टफोनवरती द्यायचो, ज्याला आपण स्क्रीन टाईम म्हणतो. म्हणजे सारखा मोबाईल काही झालं, वेळ मिळाला, काहीतरी काढला, मोबाईल बघितला, काहीतरी स्क्रोल केलं, काहीतरी लिहिलं, टाईप केलं. हा आपण 2014-15ला आपला स्क्रीन टाईम होता फक्त अर्ध्या तासाचा. आजचा स्क्रीन टाईम आहे भारतीयांचा 6 तासाचा. म्हणजे 24 तासाच्या दिवसामध्ये 8 तास आपण झोपतो, 8 तास काहीतरी काम वगैरे करतो आणि उरलेल्या काळामध्ये 6 तासाचा काळ आपण हा स्क्रीनवरती घालवतो. आणि हा अक्रॉस आहे. हा म्हणजे असं नाही आहे की इथे शहरातलीच लोक करतात, ग्रामीण भागात करत नाही, राजकीय कार्यकर्ते करतात किंवा कॉर्पोरेटवाले करत नाही. ॲव्हरेज आपल्या सगळ्यांचा ॲव्हरेज स्क्रीन टाईम हा 6 तास आहे. आता 6 तास जर माझी मानच त्या स्क्रीनच्या मध्ये पूर्ण वेळ अडकून पडणार आहे आणि मला आसपासच्या माणसाकडे बोलण्याकडे लक्ष द्यायला किंवा त्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही आहे किंवा आपण एवढी मोठी होर्डिंग्ज लावतो, एवढ्या सभा घेतो, हे करतो,
ते सगळं मला ऐकायचंच नाही, कारण मला जे त्या स्क्रीनमध्ये दिसणार आहे तेच जर माझ्यासाठी अंतिम असेल आणि तेच मला बघायचं असेल तर तुम्हाला त्या स्क्रीनमध्ये त्या लोकांचं अटेन्शन घ्यावं लागेल. आता मी मगाशी म्हटलं तसं की इथे 3 कॅटेगरी आहेत, त्याच्यातली जी काही एक तिसरी कॅटेगरी आहे की जे म्हणतात की आम्ही सोशल मीडियावर आहोत आणि आम्हाला माहिती आहे आम्हाला काय करायचं आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला मी तुम्हाला असं सांगतो की 6 तासाचा स्क्रीन टाईम आहे, तो 6 तासाच्या स्क्रीन टाईममध्ये पूर्वी फक्त फेसबुक होतं. 2014 साली फेसबुकवरती लोकांची संख्या होती 7 कोटी, त्यावेळेला इंस्टाग्रामवरती संख्या होती 50 लाख. 2024ला फेसबुकचे भारतामधले वापरकर्ते आहेत साधारणपणे 32 कोटी. इंस्टाग्राम 50 लाख होते, ते 52 कोटी झालेत. ट्विटर 27 कोटी झालेत. त्याच्या जोडीला 250-300 रुपयामध्ये मिळणारं ॲमेझॉन प्राईम आहे किंवा हॉटस्टार आहे, अशी ढिगांनी OTT प्लॅटफॉर्म्स आहेत. व्हॉट्सॲपवरती येणारे फॉरवर्ड्स आहेत. साधारणपणे तुम्ही आणि मी 2 चुका करतो की सगळेच जण, म्हणजे मी पण करतो बऱ्याच वेळेला, की उठल्यापासून सगळ्यांना बिझी ठेवतो की काहीतरी गुड मॉर्निंगचं मेसेज पाठव, मला काहीतरी मेसेज आलं तो दानकन फॉरवर्ड कर. ॲव्हरेज भारतीय माणूस दिवसाला कमीत कमी 300 मेसेजेस त्याच्या मोबाईलमध्ये येतात. 300 म्हणजे 300 लोकांकडनं येत नाहीत, पण 300 मेसेजेस येतात. आता साधारणपणे असं एक विचार करा की 300 मेसेजेस मला बघायचे आहेत, तर मी 30 सेकंद दिले तर माझ्या दिवसातली मी ॲव्हरेज 90 मिनटंही घालवली. त्याच्याशिवाय माझ्याकडे यूट्यूब आहे. यूट्यूबचा एक आकडा सांगतो, जगभरामध्ये दिवसाला 7,20,000 तासांचा यूट्यूबवरती कॉन्टेंट अपलोड होतो. त्याच्यामधलं 20% भारतातला होतो, म्हणजे दिवसाला 1.5 लाख तासांचा कॉन्टेंट यूट्यूबवर येतो. आपण सगळे जे काही शॉर्ट्स बघत बसतो यूट्यूबवरती किंवा व्हिडिओज बघत बसतो, एक ॲव्हरेज असं सांगितलं जातं की भारतातल्या कुठल्याही यूट्यूब बघणाऱ्या माणसाला त्याच्याकडे जे काही त्याच्या अल्गोरिदम सेट करून दिलेले आहेत त्या लोकांना आणि सांगितलं की मला या खेळामध्ये या पद्धतीचा कॉन्टेंट दाखव, हे दाखव, तर आपल्याला दिवसाला 15 तासाचा कॉन्टेंट दिसत राहतो. आता तुम्ही विचार करा, मला दिवसाचा स्क्रीन टाईम 6 तास, त्याच्यामध्ये मला 15 तासाचा यूट्यूबचा कॉन्टेंट समोर येतोय. दिवसाला आपल्याकडे साधारणपणे आपण 2,500 ते 3,000 लोक आपल्या फेसबुक फ्रेंड लिस्टमध्ये असतात. कमीत कमी 800 हा बेसिक ॲव्हरेज आहे, जास्तीत जास्त 5,000ची लिमिट आहे म्हणून 5,000. 300 लोक आपल्यामधले काही ना काहीतरी पोस्ट करत राहतात. सो त्या 300 लोकांचा अपडेट मला बघायचा आहे. मी ज्यांना ट्विटरवर फॉलो करतो ते बघायचं आहे, ज्यांना इंस्टाग्रामवर फॉलो करतो ते बघायचं आहे. त्याच्याशिवाय मला माझ्या प्रत्येक मूड असतात. माणसं सकाळच्या वेळेला ज्या वेळेला त्यांचा मोबाईल स्मार्टफोन काढतात त्यावेळेला ते व्हॉट्सअपवरती रात्रीचा काय मेसेजेस येऊन गेलेत का ते बघतात. त्याच्यानंतरचा जो काळ आहे 8 ते 11, या काळामध्ये लोक त्यांना इन्फॉर्मेशन हवी असते की नवीन काय घडलं आहे. मग त्या काळामध्ये जनरली न्यूज चॅनल्सच्या साईट्स बघितल्या जातात की ट्विटर बघितलं जातं. फेसबुकवरती सुद्धा फेसबुकचाही हा अनुभव आहे की फेसबुकवरती ज्या लोकांनी काहीतरी करंट अपडेटवरती, म्हणजे या क्षणाला काय घडलंय हे ज्यांनी लिहिलं आहे त्यांचंच फक्त कॉन्टेंट दिसतो, बाकीच्यांचा कॉन्टेंट फेसबुक दाखवत नाही. कारण ते म्हणतात की दुसरं काहीतरी दाखवलं आणि हा माणूस दुसऱ्याकडे निघून गेला तर काय करायचं. मग सेम 11च्या नंतर माणसांचं काहीतरी काम वगैरे सुरू होतं, ऑफिसेसमध्ये जातात. 1-1:30च्या दरम्यान त्याच्या जसा जसा दिवस सरायला सुरुवात होते त्या दरम्यान त्याला थोडंसं इन्फोटेनमेंट हवं असतं की माहिती पण हवी पण थोडंसं मनोरंजन हवं आहे. 4 वाजल्यानंतर किंवा 5 वाजल्यानंतर जशी संध्याकाळ व्हायला लावते, सूर्य कलायला लागतो, त्यानंतर तुम्ही कितीही महत्त्वाची गोष्ट ट्विटरवर टाका, फेसबुकवर टाका, हा माझाही अनुभव आहे. हे स्टॅटिस्टिक्सही सांगतात की त्या गोष्टी बघितल्या जात नाहीत. संध्याकाळच्या वेळेला लोकांचं सिंपल म्हणणं असतं, डोक्याला शॉट देणारं मला काहीही नको, मला काहीतरी मनोरंजन दे. मग लोक त्यावेळेला जाऊन काहीतरी ॲमेझॉनवरती गाडीमध्ये एखादी फिल्म बघत बसतात किंवा अजून काहीतरी सिरीज बघत बसतात. या सगळ्याचा एक अर्थ लक्षात घ्या की तुम्हाला असं वाटतं की अरे आपण काहीतरी सोशल मीडियावर एक रील टाकतो. मग रील काय टाकतो तर बऱ्याच वेळेला मला अशी एक रील दिसतात की कोणीतरी गाडीमधनं उतरलंय आणि तो चालतोय आणि मग त्याचा कोणीतरी एक कार्यकर्ता त्याचा व्हिडिओ काढतोय आणि मागे काहीतरी झँगाट मराठी गाणं लावलंय आणि ते गाणी लावल्यानंतर खाली कॉमेंट असतात, भाऊ 1 नंबर, आमचा दादा नंबर 1, भावी खासदार, भावी आमदार, काय भावी नगरसेवक, महापौर, काय वाटेल ते लिहिलेलं असतं. आपण आपल्या भावकीमध्येच रमलेलो असतो. आपल्याला सिंपल असं वाटतं की अरे आपण हे व्हिडिओ टाकला. ती स्टोरी ज्या वेळेला सामान्य प्रेक्षक बघतो, एक गोष्ट विसरून म्हणजे आपण पहिली लक्षात ठेवा की जे काही तुम्ही सोशल मीडियावर टाकणार आहात ते माझ्या ग्रुपमधल्या 300 लोकांसाठी मला टाकायचं नाही आहे. कारण मी मगाशी म्हटलं तसं की जर 6 तास माणसं स्क्रीनमध्येच मान घालणार आहेत तर त्या स्क्रीनमध्ये तुमच्याबद्दल त्याला काय दिसतं
याच्यावरती तो तुमचं मत ठरवणार आहे. त्याला जर असं दिसलं की गाडीमधनं खाली उतरतोय, कॉलर उडवतोय किंवा गॉगल लावतोय, तर त्याला एवढंच कळेल की या माणसाकडे गॉगल आहे, याच्याकडे चांगले कांजी केलेले कपडे आहेत आणि याला गाड्यांमधनं उतरता येतं. याच्या पलीकडे तुमच्याबद्दलचं कुठलंही परसेप्शन तयार होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की नाही तरी पण आम्ही हे करत राहू, नो प्रॉब्लेम, शुभेच्छा आहेत, ते करत राहा. याचा एकच तोटा तुम्हाला असा होईल की हळूहळू ही माध्यमं तुम्हाला दाखवणं बंद करून टाकतील. आता ही बंद का करतील म्हणजे थोडेसे टेक्निकल टर्म्स आहेत, पण हे प्लीज समजून घ्या. एक शब्द आहे, हा शब्द तुमच्या माझ्या सगळ्यांच्या बोकांडी, ज्यांना ज्यांना आयुष्यामध्ये व्यवसायात राजकारणात यशस्वी व्हायचं आहे त्यांच्या बोकांडी हा शब्द बसणार आहे. त्या शब्दाचं नाव आहे ऑल्गोरिदम. ऑल्गोरिदम या शब्दाचा सोपा अर्थ असा आहे की फेसबुकनी तुमच्याकडनं माझ्याकडनं आजपर्यंत एकही रुपया घेतलेला नाही. ओके, आपण विचार बघा कसं आहे, 7,20,000 तासांचा कॉन्टेंट यूट्यूबवर मी टाकतो, पण यूट्यूब माझ्याकडे पैसे नाही मागत आहे की अरे तू एवढा कॉन्टेंट टाकतोस, पैसे काढ चल. किंवा आपण डेट ठेवून फोटोग्राफ टाकतो फेसबुकवरती, काय 20-20, 25-25 फोटोग्राफ टाकले, दनादन पोस्टी लिहिल्या, काही केलं. फेसबुक आपल्याकडनं पैसे घेत नाही, ट्विटर आपल्याकडनं पैसे घेत नाही, इंस्टाग्राम आपल्याकडनं पैसे घेत नाही, कोणीच पैसे घेत नाही. पण 7,20,000 तासाचा रोजचा कॉन्टेंट कुठेतरी सेव्ह करून ठेवायला लागत असेल, तो एकदा आला की तो आयुष्यभर तिकडेच राहतोय. याचा अर्थ तुमच्या माझ्या या सगळ्या हौशी मौजींसाठी कोणीतरी लाखो डॉलर्स खर्च करत आहे आणि ते फुकट करत नाहीये. ते आपल्याला सांगतात की आता तुझ्यासाठी मी एवढे पैसे खर्च केलेत ना, आता एक काम कर की आता तू दिवसभर माझ्या त्या फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती, कशावर तरी सातत्याने तिथेच टिकून राहा. तुमच्यापैकी आय एम शुअर जे कोणी आत्ता साधारणपणे 25-30 वयोगटातले असतील त्यांना नेटफ्लिक्स हे प्रकार माहिती असेल की एक ॲप आहे ज्याच्यावरती सिनेमा लागतो. आत्ता नेटफ्लिक्सच्या जो CEO कम त्याचा फाउंडर आहे त्याची एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये त्याला एक प्रश्न विचारला की तुझ्यामध्ये नेटफ्लिक्सचा सगळ्यात मोठा शत्रू कोण किंवा कॉम्पिटिटर कोण, स्पर्धक कोण. तर ज्या वेळेला प्रश्न विचारल्यावर त्यांनी पण पॉज घेतला. तर तो पॉज घेतल्यावर मला पहिल्या डोक्यात असा एक विचार आला की हा काहीतरी म्हणेल की हा ॲमेझॉन आहे, नाही हॉटस्टार आहे, असं काहीतरी सांगेल. कारण आता उद्या समजा विचारलं आपल्या पक्षाचा स्पर्धक कोण, तर आपण इतर राजकीय पक्षांचीच नावं घेणार, आपण असं नाही ना सांगणार. त्यांनी शांतपणे आणि अत्यंत थंड डोक्याने एक उत्तर दिलं, माणसाची झोप. तुम्ही जर झोपलात तर तो म्हणतो की तुम्ही माझा कॉन्टेंट कन्झ्युम करणार नाही, सो तुम्हाला मला खिळवून ठेवायचं आहे, तुम्हाला आतमध्ये अडकून ठेवायचं आहे. फेसबुकचं म्हणणं इतकंच आहे की तुमच्यासाठी मी गेले 8, 10, 12 वर्ष जेव्हापासून प्रत्येकाने ज्याचं केव्हा अकाउंट उघडलं असेल तुम्हाला फुकट हाऊसमाऊस करायची सोय लावून दिलेली आहे. आता त्याचे पैसे मी जाहिरातदारांकडनं वसूल करणार. मग जाहिरातदार विचारतो केतन जोशी फेसबुकवरती किती तास असतो, मग असा आकडा येतो की तो 20च मिनिटं असतो, पण तो 4 महिन्यापूर्वी अर्धा तास असायचा. का अर्धा तास असायचा? त्यावेळेला त्याला काहीतरी एक विशिष्ट पद्धतीचा कॉन्टेंट आवडायचा, तो दिसायचा. तिथून सुरुवात होते तुमच्या ऑल्गोरिदमच्या खेळाला. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या फेसबुकमध्ये 500, 1000, 2000, 3000 मित्र असतात. तुम्हाला त्याच्यातला फक्त 300 लोकांचा कॉन्टेंट दिसतो, कारण त्या 300 लोकांच्या कॉन्टेंटला जेव्हा तुम्ही एखाद्याला आता इकडनं गेल्यानंतर तुम्हाला ज्यांनी कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली असेल त्याला बघा, तुम्ही स्क्रोल करता आणि तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे आयबॉल्स, तुमची बुबुळं 30 सेकंदाच्या वर जास्त थांबतात त्या ठिकाणी ते सांगतात तिथे फेसबुकच्या कुठल्या तरी सर्व्हर्समध्ये ज्याला रेकॉर्ड होतं की केतनला या माणसाच्या कॉन्टेंटमध्ये इंटरेस्ट आहे. आणि ज्या वेळेला असं 8 ते 10 वेळा मी 30 सेकंद तिकडे थांबतो त्यावेळेला असं रजिस्टर होतं की याचाच कॉन्टेंट दाखवायचा, कारण केतन आतमध्ये आला आणि त्याला जर दुसरं काहीतरी दिसलं आणि तो निघून गेला तर काय करायचं. मुद्दा असा की तुम्हाला ज्या वेळेला वाटतं की आपण काहीतरी रील्स टाकतो, आपण काहीतरी करतो, त्या गोष्टींमध्ये जर स्टोरी नसेल, तुमच्याकडे ते त्याच्यामध्ये सांगण्यासारखी एक कथा नसेल तर लोक ती गोष्ट बघणार नाहीत, ती सोडून देतील. मी मगाशी जे उदाहरण दिलं की जे फक्त आपल्याच पक्षात नाही ते सार्वत्रिक दिसतंय दुर्दैवानी की रील्स टाकायचं म्हणजे काय तर एक माझे म्युझिक लावायचं, गाडीतनं उतरल्याचा, याचा त्याचा असा एकदम केसाचा तुरा काढल्याचा, गॉगल लावल्याचा, ह्या व्हिडिओजनी तुमची इमेज अजिबात होणार नाही. कारण हा जो बाहेरचा वर्ग आहे, परत पक्षामधले तुमचे समर्थक, तुमच्या आसपासचे लोक हे तुमचं कौतुक करतील, सांगतील भाऊ त्याला 5000 व्ह्यू आले बरं का, त्याला 50,000 व्ह्यू आले बरं का. ते आपल्याच घरातली माणसं आहेत. आपल्याला आपल्या घरातल्या माणसांच्या पलीकडचं कौतुक पाहिजे, त्यांच्या मनात जागा केली तर आपल्याला या सगळ्या लोकांना कॅप्चर करणं शक्य आहे.
तिसरी गोष्ट, जर अजून एक गोष्ट की बघा, आपल्याला आपण म्हणतोय काय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा तरुणांचा पक्ष आहे. आता या वयाची आपण साधारणपणे व्याख्या करायला जर गेलो तर ती 18 पासून 40-45 पर्यंत येते, कारण हल्ली माणसं 80 वगैरे जगतात, त्यामुळे निम्मा वय म्हटल्यावर 40-45 हे तरुण वय येतं. आता हा तरुण माणूस जिथे आहे त्या ठिकाणी आपण आहोत का याचा पहिला विचार करा. दुर्दैवाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मला अत्यंत कमी लोक इंस्टाग्रामवरती आढळतात. जी जनरेशन 1996ला जन्माला आली ते 2010 पर्यंत, ज्यांना जेन झी असं म्हणतात, त्या जनरेशन ही 100% इंस्टाग्रामवरती आहे. कारण फेसबुक हे त्यांच्या मते म्हाताऱ्या लोकांचं पेज आहे, असल्या ठिकाणी त्यांना जायला इंटरेस्ट नसतो. कंप्लीट व्हिज्युअल माध्यम आहे. स्टोरी, तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे. आता कालच एक शालिनीताईंचा व्हिडिओ आम्ही पाहिला आणि तो आम्ही शेअर केला. काल त्या नाशिकला येत असताना त्यांनी एका ठिकाणी एका पेट्रोल पंपावर त्या गेल्या आणि त्यांना असं कळलं की तो पेट्रोल पंप पूर्णपणे महिलाच चालवतात. आता नेमका कालचा दिवस महिला दिनाचाच होता. त्यांनी त्यांच्याबरोबरचा एक छोटासा 30 सेकंद 1 मिनिटाचा व्हिडिओ केला आणि तो टाकला. आज सकाळी ज्या वेळेला आम्ही व्हिडिओ बघत होतो की आपल्या व्हिडिओला काय काय रिस्पॉन्स आला, तर सरप्राइझिंगली त्या व्हिडिओला खूप रिस्पॉन्स आला, कारण त्याच्यामध्ये स्टोरी वेगळी काहीतरी माहिती होती. म्हणजे टिपिकल समजा शुभेच्छाच दिल्या असत्या, तेच दिल्या असतं तर कदाचित त्याला आलं नसतं. त्याच्यामध्ये काहीतरी नॉवेल्टी होती, की काहीतरी वेगळं पण होतं, की अरे वा, लोकांना नवीन माहिती हवी असते. लोक कुठल्याही माध्यमांवरती जाताना एकतर माहितीसाठी येतात किंवा मनोरंजनासाठी येतात किंवा दोन्हीच्या मिक्सचरसाठी येतात. याच्यातलं आपण जर काहीच देणार नसू तर आपल्याकडे लोक येणार नाहीत, आपल्याला लोक बघणार नाहीत. सो पहिली गोष्ट, तुमच्यापैकी सगळ्यांना इंस्टाग्रामवर यावं लागेल. इंस्टाग्रामवर येण्याच्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मी मगाशी सांगितलेलं परत दोनदा सांगतोय. 52 कोटी लोक आज भारतामधली इंस्टाग्रामवरती आहेत. आणि हे सांगताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जगातला समजा असं आपण धरू की बाबा जगामध्ये भरपूर जे काय सेलिब्रिटीज आहेत, पॉलिटिशियन्स आहेत, त्या सगळ्या सेलिब्रिटी आणि पॉलिटिशियन्समध्ये इंस्टाग्रामवरती म्हणजे तरुण पिढीला ज्या माध्यमावर ते सगळ्यात जास्त असतात तिकडे पहिल्या 25मध्ये एकही पॉलिटिशियन नाही आहे. भारतातला पण नाही, कोणीही. भारताचा पंतप्रधान पण पहिल्या 25मध्ये नाही. पहिल्या इंस्टाग्रामच्या याच्यामध्ये क्रिस्टियानो रोनाल्डो आहे, ज्याला 66 कोटी फॉलोअर्स आहेत, आणि त्याच्यानंतर पहिल्या 25मध्ये आपल्या भारतातल्या अभिनेत्री आहेत. याचा अर्थ सिंपल आहे की जी काही 18 ते 35 मधली पिढी आहे त्यांच्यासाठी पॉलिटिक्स आणि पॉलिटिशियन ही मुळात प्रेफरन्स वाईज तळामधली गोष्ट आहे. त्या तळामध्ये आपल्याला हात वर करून सांगायचं की प्लीज माझ्याकडे बघ, कारण मला तुला काहीतरी सांगण्यासारखं आहे. आपण जर हे सांगितलं नाही तर हे बघणार नाहीत. मी तुम्हाला आता एक सांगितलं की नाही इंस्टाग्रामवरती क्रिस्टियानो रोनाल्डोला 66 कोटी आहेत, किंवा अजून कुठल्या तरी प्रियांका चोप्राला काहीतरी 12.5 कोटी फॉलोअर्स आहेत, आलिया भटला 8.5 कोटी फॉलोअर्स आहेत. यांनी काहीच साध्य होणार नाहीये. याच्यामध्ये एक भाग लक्षात घ्या की 8.5 कोटी फॉलोअर्स त्यांचे असले तरी त्याच वेळेला असाही एक वर्ग आहे की ज्याला चांगलं ज्ञान पाहिजे. म्हणजे आत्ता एक सर्वे आला होता की 9.5 कोटी डीमॅट अकाउंट, म्हणजे ज्याच्यामधून आपण शेअर्सचे वगैरे व्यवहार करतो, असे 9.5 कोटी ॲक्टिव्ह सक्रिय अकाउंट, ज्याच्यामध्ये दर 2 महिन्याला एकदा तरी ट्रान्झॅक्शन होतं, अशी 9.5 कोटी अकाउंट आहेत. त्याच्यामधली 2.5 कोटी अकाउंट ही महाराष्ट्रातली आहेत आणि त्याच्यामधली भरपूर ही छोट्या शहरांमधली आहेत. याचा अर्थ या लोकांना इन्फॉर्मेशन पाहिजे आणि ती ज्ञान पाहिजे, आणि तेच जर आपण त्यांना देणार नसू, तेच आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार नसू, तर आपण त्यांच्या तळागाळामधल्या लिस्टमध्येच जाणार. सो मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला जर सोशल मीडियाचा वापर करून पॉलिटिकल यशस्वी व्हायचं असेल तर अगदी काही थंब रूल सांगतो. पहिला थंब रूल की स्वतःला कुठल्याही उपाध्या लावून घेऊ नका, की स्वतःच्या नावापुढे काय साहेब किंवा सम्राट बिम्राट अशा उपाध्या लावून कुठलाही कॉन्टेंट टाकू नका, तो कॉन्टेंट बघितला जात नाही. नंबर 2, तुम्हाला जर कुठल्याही पद्धतीने जर तुमची व्ह्युअरशिप वाढवायची असं वाटत असेल तर स्वतःचं कौतुक स्वतःच्या करण्याच्या ऐवजी दुसऱ्या कोणाकडनं तरी केलेला कॉन्टेंट टाका. आत्ताचा सर्वे असा आहे की लोकांनी एंडोर्स केलं असेल की हा माणूस चांगलं काम करतो तर आणि तरच त्याला फक्त त्याचा कॉन्टेंट लोक जास्त बघतात. मी माझं कौतुक केलं, कोणीही बघणार नाही. तिसरा नियम, जे काही मांडाल ते मोजक्या शब्दांमध्ये, फोटो चांगले या स्वरूपात मांडा. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर चांगली स्टोरी सांगायची असेल तर पहिलं पॉझिटिव्ह व्हा. लोकांवरती सातत्याने टीका करून किंवा त्यांना खाली ट्रोल करून काहीही होणार नाही. लास्ट बट नॉट लिस्ट,
स्टोरी चांगली सांगायची असेल तर आपल्याकडे या देशातला सर्वोत्तम स्टोरी टेलर आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. ते प्रत्येक गोष्ट कशी मांडतात त्याचा विचार करा, त्या पद्धतीने स्टोरी मांडा आणि जर हे करू शकलात तर माझ्यावर विश्वास ठेवा की या पक्षाला जे अफाट यश मिळणार आहे त्या यशामध्ये तुम्ही सगळ्यांनी केलेल्या सोशल मीडिया वापराचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद केतनजी. माननीय राजसाहेबांचं नाशिकला आगमन झालं आणि एक विजयाचा शुभ संकेत आपल्याला मिळाला. सत्यगाव तालुका येवला इथे सुनील सांगळे व आपले 9 लोक संपूर्ण ग्रामपंचायत आपण परवा निवडून आलोय. तर एकदा सर्वांचं अभिनंदन. आजच्या या शुभदिनी पक्षाला निधी संकलन काही लोक आपल्याला मदत करत आहेत. मी सर्वप्रथम श्री गजानन काळे शहराध्यक्ष नवी मुंबई यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि श्री राजसाहेबांना आपल्या हस्ते चेक सुपूर्द करायचा आहे. श्री गजानन काळे यांनी 15 लाखाचा चेक सन्माननीय राजसाहेबांना सुपूर्द केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार. जनहित व विधी विभाग सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. ॲडव्होकेट किशोर शिंदे साहेब, सरचिटणीस डॉक्टर संतोष सावंत साहेब, ॲडव्होकेट अनिल गजने, ॲडव्होकेट रवींद्र पाष्टे, श्री राकेश पेडणेकर, उपाध्यक्ष श्री तुषार आगरकर, सुनीता चुरीताई, सचिव मोहनसिंग चव्हाण, जिल्हा संघटक प्रफुल्ल बनबेरू. जनहित विभागातर्फे 1.5 लाखाचा धनादेश आता ते राजसाहेबांना देत आहेत. श्री अरविंद गावडे, माजी माथाडी कामगार सेना अध्यक्ष, यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांनी पक्षासाठी 25,000ची मदत आता जाहीर केली आहे, देणगी जाहीर केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण चर्मकार उद्योग कामगार सेना श्री सतीश वैद्य हे 25,000चे चेक देत आहेत राजसाहेबांना. सौ स्वागताताई उपासनी आपल्या नाशिकच्या धडाडीच्या महिला कार्यकर्त्या आहेत, त्या राजसाहेबांना 51,000चा निधी आता आपल्या पक्षासाठी देत आहेत. त्यांचं मनपूर्वक आभार. सर्वांचे मनपूर्वक आभार. ज्या क्षणाची आपण सर्व वाट पाहत आहोत, संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत आहेत, श्री राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी संपूर्ण सभेला संबोधित करावं. जमलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, मला कल्पना आहे आपण बराच वेळ इथे थांबलेला आहात, परंतु आता केतन जोशी हे जे तुम्हाला सांगत होते, समजवत होते, ते तुमच्यासाठी समजवत होते. की हा सोशल मीडिया हा आपण कशा प्रकारे वापरला पाहिजे, राजकारणासाठी म्हणून याचा कसा वापर केला पाहिजे, लोकांपर्यंत तुम्ही कसे पोहोचलं पाहिजे. जे माध्यम इतकं पॉवरफुल, अत्यंत महत्त्वाचं माध्यम जे तुमच्या हातामध्ये आहे, ज्याच्याबरोबर तुम्ही रोज सकाळीपासून रात्रीपर्यंत खेळत असता, ते माध्यम तुम्ही कशा प्रकारे राजकीयदृष्ट्या वापरलं पाहिजे, ज्याचा उपयोग पक्षाला होऊ शकेल.
हे ती गोष्ट ते सांगत होते. आणि खरंच आहे, माझ्याही बाबतीत काय काय टाकतात. गाडी येते, दरवाजा उघडतो, मी खाली उतरतो आणि मागे रा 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 रा. अरे काय म्हणजे काय? यातनं हाताला काय लागलं? ना तुमच्या ना माझ्या. आणि मग काहीतरी आपल्या गाड्या दाखवायच्या, लाईट दाखवायचे, माणसं उतरताना दाखवायची, यातनं कोणीही ते पाहत नाही. तुम्ही जर पक्षाच्या नावाने जर समजा सोशल मीडियावरती जर तुमचा कंटेंट, तुमची गोष्ट जर समजा लोकांपर्यंत पाठवणार असाल, पक्ष आला कोणताही असू देत, लोक पाहत नाहीत. त्याच्याबद्दल जर समजा काहीतरी गोष्ट मिळणार असेल, त्यांना ऐकायला मिळणार असेल, पाहायला मिळणार असेल, तर लोक पाहतात, आणि ते पाहत नाहीत. असो, पण सोशल मीडियाचा कसा वापर करायचा याबद्दलचं मी केतन जोशी यांची मी काही व्याख्यानं मी काही शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र सैनिकांसाठी ठेवणार आहे की त्यांनी ते कसं वापरलं पाहिजे यासाठी. ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे त्यांनीच तिथे यावं. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 18 वर्ष पूर्ण होत आहेत. यावर्षी ठरवलं नाशिकमध्ये करायचं. दरवेळेला मुंबईमध्ये होतो, मग एके दिवशी ठाण्यामध्ये केलं, एके दिवशी पुण्यामध्ये केलं एकदा. म्हटलं याला नाशिकला करू. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरांमध्ये, प्रमुख शहरांमध्ये दरवर्षी पक्षाचा वर्धापन दिन साजरा करायचा असं आम्ही ठरवलेलं आहे. आता पुढे कधी कुठच्या शहरामध्ये करायचा त्याचं बघू, आता कॉईन उडू. पण आज 18 वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला. मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे. कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे, प्रत्येकाला की वडा टाकला की तळून आला पाहिजे, पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा लागतो, त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागतात, मग त्याचं पीठ करावं लागतं, बाकी गोष्टी असतात. या सगळी प्रोसेस बाजूला, फक्त आम्ही बटाटा खाणार, तो तळून आला पाहिजे. सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेल्यात. मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगेन, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना, खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगेन, माझ्या बरोबरच्या सर्व सहकार्यांना, तुम्हाला सगळ्यांना सांगेन, राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल, राहायचं असेल, टिकायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स. तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय. आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींचं जे यश आहे 2014 साली आलेलं, ते नरेंद्र मोदींचं आहे, त्यातला काही भाग असेल, पण ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना, त्यांचं आहे ते श्रेय. 1952 साली पक्ष स्थापन झाले त्यांचा, 1952 साली जनसंघ, तो 1980 साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण. आणि 52 सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग अडवाणीजी आले, अटलजी आले, सगळेच आले. महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले, गोपीनाथराव मुंडे झाले, सूर्यभान वाडणे झाले, अनेक लोक आहेत.
ज्या अनेक लोकांनी, हर्ष अडवाणी झाले, इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना, त्याच्यातनं आलेलं हे यश आहे. अचानक मिळालेलं यश नाही आहे. मग अटलजींचं सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं? पहिलं आलं किती 13 दिवसांचं, दुसरं आलं 13 महिन्याचं, नंतर आलं 4.5 वर्षाचं, नंतर परत 10 वर्ष काँग्रेस होती. गेल्या 18 वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले, चढ कमीच पाहिले, उतारच जास्ती पाहिले, पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय, तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी. पण हे पक्ष उभं करणं, पक्ष चालवणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी 10 वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी आहे ती. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत. आता तर झालेच. पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्ष स्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ, त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. याच्यामधले 99% लोकांचा कधी कुठच्या राजकारणाशी काही संबंध नव्हता. इथे आमचा अविनाश जाधव कुठे बसला असेल? कुठे आहे? इथे. या पक्षात यायच्या आधी काय करत होता विचारा? काही नाही. म्हणजे तो काम करत होता पण राजकीय दृष्ट्या काही करत नव्हता, कुठच्याच पक्षात नव्हता. असे हजारो तरुणी या पक्षामध्ये आहेत की जे अनेक ठिकाणी नावारूपाला आले, मोठे झाले, होत आहेत, अजूनही होतील. तुमच्यातले अनेक आमदार होतील, नगरसेवक होतील. पण पेशन्स महत्वाचा आहे तुमचा त्या सगळ्या ह्याच्यात. कारण हे पक्ष चालवत असताना काय असतं ना, आपल्याकडे हातपाय हलवले तरच मेहनत समजतात. मी एक खूप जुनी गोष्ट आहे ती. एकदा राम गणेश गडकरी त्यांच्या, मी ऐकलेली गोष्ट होती. राम गणेश गडकरी एकदा त्यांच्या कोकणाच्या घरामध्ये, कोकणाची घरं सगळी अशी उघडी, दारं खिडक्या, दरवाजे बंद असे पण खिडक्या बिडक्या उघड्या, आतलं घर अख्खं दिसायचं. एक माणूस राम गणेश गडकरींना भेटायला गेला. त्याला खिडकीतून दिसलं राम गणेश गडकरी नुसते बसलेत तिथे.
त्या दरवाजावरती टकटक केली. त्यांच्या पत्नी आल्या. बोले काय? बोले मी जरा लांबून आलोय, गडकरी साहेबांना भेटायचंय, जरा सांगता का, जरा निरोप देता का, मी असं असं आलोय. ते बोले बसा तुम्ही बाहेर वरांड्यात, ते जरा कामात आहेत. अर्ध्या तासाने परत त्यांनी दरबार ठोकला. तो बोला अहो गडकरी साहेबांना सांगितलं का तुम्ही? ते बोले हो मी जरा सांगितलंय, तुम्ही बसा, ते जरा कामात आहेत. तिसऱ्या वेळेला तो भयंकर भडकला. तो म्हणतो नुसते बसलेत आणि हे सांगतायत मला कामात आहेत कामात आहेत. मग तिसऱ्या वेळेला दरबार ठोकला. तो म्हणतो की तुम्ही कळवलं का त्यांना? ते बोले हो मी त्यांना कळवलं, ते त्यांनी तुम्हाला सांगितलं बसा म्हणून, ते जरा कामात आहेत. म्हणतो बाई कशाला खोटं बोलता माझ्याशी? मगापासून खिडकी बंद बघतो मी, नुसते बसलेत ते, आणि तुम्ही सांगता कामात आहेत कामात आहेत. ते बोलते नुसते बसलेले जेव्हा असतात ना तेव्हाच ते कामात असतात. आपल्याकडे विचार करणं हे काम आहे हे कोणी मानतच नाही. हातापायाची धावपळ जेवढी करू आपण, हातापायाची धावपळ जेवढी करू त्यालाच मेहनत मानतात, पण विचार करणं याला मेहनतच नाही मानत. अनेक वेळेला अशा गोष्टी असतात की ज्याला एक काही बाबा स्ट्रॅटेजीचा भाग असतो. काही वेळेला काही गोष्टी सांगता येत नाहीत. काही वेळेला तुमच्यासमोर एक चित्र वेगळं उभं राहतं. नशीब महाराजांच्या वेळेला सोशल मीडिया नव्हता. आणि आजचे पत्रकार पण नव्हते. नाही तर पत्रकार परिषदेमध्ये विचारलं असतं महाराजांना त्यांनी, महाराज जरा तो गनिमी कावा सांगता का, काय होता तो? त्या दिवशी इथे मी आलो, कुठे बसले आमचे पत्रकार बांधव? हा इथेच बसलेत सगळे. त्या दिवशी मी इथे आलो, पत्रकार परिषद घेतली. काय विचारावं एका माणसाने मला प्रश्न. मला बोललाय नरेंद्र मोदी सध्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत, सभा घेत आहेत, तुम्हाला वाटतं ते लोकसभेसाठी घेत असतील? मी म्हटलं चला हे माझ्या लक्षातच नाही आलं, म्हटलं ते लोकसभेसाठी घेत असतील. म्हटलं विलक्षण, म्हटलं तू माझे डोळेच उघडलेस. हा काय प्रश्न आहे? आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सांगतोय मी तुम्हाला एक पहिली गोष्ट, मला जे काय बोलायचं आहे ना, भरपूर गोष्टी बोलायच्या आहेत, पण त्या 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला शिवतीर्थावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज असंख्य कामं केली, अनेक कामं केली, अनेक आंदोलनं केली, यशस्वी आंदोलनं केली. माझ्या अनेक महाराष्ट्र सैनिकांनी तुरुंगवास भोगला, माझ्या सकट लाट्या काट्या खाल्ल्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी. आणि मग आपले विरोधक आहेत ना, जे पत्रकारितेमध्ये पण आहेत, मग हे आपले विरोधक सगळ्या गोष्टी पसरवतात. हे काय सुरुवात करतात पण शेवट करत नाहीत. आम्ही सुरुवात करतो आणि शेवट करत नाही. एक आंदोलन दाखवायचं मला ज्याचा शेवट नाही केला. बाकीच्यांना प्रश्न नाही विचारणारे. मग आता आम्ही विचारतो की मागच्या सरकारांनी एक विषय पुढे ढकलला होता, त्याचं पुढे काय झालं, शेवट का नाही झाला? अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं, आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का नाही झालं? पंतप्रधान आले, फुलं वाहून गेले ना, काय झालं त्या फुलांचं? अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी त्यांनी आंदोलनं केली पण त्याचा शेवट नाही झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेवढी आंदोलनं केली त्याचा शेवट झाला. तुम्हाला मोबाईल फोनवरती मराठी ऐकू यायला लागलं. टोल नाके बंद झाले.
65-67 टोल नाके या महाराष्ट्रामधले बंद झाले. आणि मी पहिल्यापासून सांगत होतो आपली भूमिका स्वच्छ होती, प्रामाणिक होती, आहे. टोल तर जगभर चालतात. आमचं म्हणणं होतं तिथून टोलमधनं जे पैसे येतात ते किती येतात आणि जातात कुठे. आमचा मुंबई गोवा रस्ता अजूनही भीषण आहे. मुंबई नाशिक रस्ता भीषण झालाय. रस्ते आम्हाला नीट करता येत नाही, टोल वसूल करताय. मराठी पाट्या झाल्या. त्या अनेक प्रार्थना स्थळांवरचे मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं, बंद झाले होते भोंगे. पण हे डरपोक सरकार, आधी जे उद्धव ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्या बद्दल बोललो. ते भोंग्यांच्या बद्दल बोलल्यावरती माझ्या 17,000 महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकले होते आणि हे म्हणे स्वतःला समजतात हिंदुत्ववादी. 17,000 माझ्या पोरांवरती केसेस टाकल्यात. तुम्ही काय चुकीचं केलं होतं त्यांनी? ज्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो, हा आमचा इथे मामू आला असेल. मामू कुठे आहे? हा बघा, काल त्याच्या भागात गेलो होतो मी. तिकडे अनेक मुस्लिम समाजातले अनेक मुस्लिम बांधव मला सांगत होते की मला तर एक पत्रकार पण भेटला होता मला पुण्यामध्ये. त्याने सांगितलं माझी मुलगी लहान आहे, मला त्या भोंग्यांचा त्रास होतो. मी जाऊन त्या मशिदीमध्ये त्या मौलवींना सांगितलं, ते ऐकायला तयार नाहीत. ज्यावेळेला हे आंदोलन झालं त्यावेळेला सगळ्या ठिकाणी सगळं बंद झालं होतं. पण सरकारच ढिली पडल्यानंतर परत सगळं सुरू झालं. तुमच्या सगळ्यांच्या कष्टामधनं एकदा हे राज्य माझ्या हातात द्या, सगळे भोंगे एक साथ बंद करून टाकतो. बघू कोणाची हिंमत आहे त्याच्यानंतर परत भोंगा लावायची. त्या समुद्रावरती अनधिकृत दर्गा बांधत होते, एका रात्रीत तोडायला लावला. आम्ही काय प्रार्थना करू नका म्हणतोय? आम्ही काय नमाज पढू नका म्हणतोय? आम्ही बाकीच्या कुठच्या गोष्टींना हात घालतोय? अरे समुद्रावरती हळूहळू हळूहळू सुरू करताय. ते झाल्यानंतर तुम्ही महत्वाची गोष्ट त्यातली बघा, ते झाल्यानंतर देखील मुस्लिम समाजाकडनं कोणती प्रतिक्रिया नाही आली, कारण त्यांनाही कळलंय अनधिकृत आहे. पण हे केलं कोणी? का सरकारच्या लक्षात नाही आलं? जिकडे तो दर्गा होत होता त्याच्या बरोबर 100 फुटावरती तिथे पोलीस स्टेशन आहे. का नाही त्यांच्या लक्षात आलं? का नाही महानगरपालिकांच्या लक्षात आलं? मी हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की बाकीचे लोक ज्या प्रकारचा अपप्रचार आपल्याबद्दल करतायत त्यावेळेला तुम्ही त्यांना सडकवून सांगितलं पाहिजे. त्याच्याकडे पण एक पुस्तिका पण काढली, एक आपण पुस्तिका पण त्याच्यासाठी काढली की आपण काय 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 आजपर्यंत आंदोलनं केली आणि त्याचे रिझल्ट काय ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल तर पोहोचवायचा मी सांगतो या सगळ्या लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तेव्हा त्या लोकांशी बोला, त्या पत्रकारांशी बोला जेव्हा तुमच्यावरती आरोप करतात त्यावेळेला. गेल्या 18 वर्षामध्ये आपल्या पक्षाने जेवढी आंदोलनं केली, यशस्वी आंदोलनं केली, इतर कोणत्याही राजकीय पक्षाने केलेली नाही आहेत. हे सगळं चालू आहे. ज्यावेळेला मी एखादी गोष्ट बोलतो आणि तुम्ही ज्यावेळेला रिॲक्ट होता त्याच्यावरती, हे काय तुम्हाला असं वाटतंय लोकांपर्यंत पोहोचत नाही? लोकांपर्यंत पोहोचतंय. मी परवा दिवशी कल्याण डोंबिवलीमध्ये गेलो होतो, काल मी नाशिकमध्ये फिरलो होतो. अनेक माता भगिनी मी नमस्कार केल्यावरती दोन्ही बाजूने माझे हात धरतायत आणि सांगतायत की आता विश्वास बाबा रे तुझ्यावरतीच आहे.
तो विश्वास टिकवणं हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि हीच मला असं वाटतं वर्धापन दिनी आपण शपथ घेणं गरजेचं आहे की बाकीच्यांनी जो विश्वास घालवलेला आहे, ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, कोण कुठे आहे तेच कळत नाही. म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो. त्याशी मला एका नाट्य संमेलनामध्ये 5 नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले 3 बोलले आम्ही शरद पवारांचे, 2 बोलले आम्ही अजित पवारांचे. पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे सगळे आतून एकच आहे. सगळं आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत, तुम्हाला मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होतीये. आणि मग महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. ते जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसले होते, मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही. होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये. टेक्निकली हे होऊ शकत नाही. मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते, 1 मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना, भगिनींना माझी हीच विनंती आहे, ह्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. जी गोष्ट घडू शकत नाही, होऊ शकत नाही, याची हे आश्वासन देत आहेत. आज विषय आहे मुलांच्या नोकऱ्यांचा, मुलांच्या शिक्षणाचा. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य शिक्षण देऊ शकत नाही, नोकऱ्या देऊ शकत नाही. बाहेरच्या राज्यांमधली लोक आम्ही पोसायची आणि आमच्याकडची लोक आंदोलन करणार. या राज्याला सहज शक्य आहे. येणाऱ्या प्रत्येक जन्माला येणाऱ्या व्यक्तीला शिक्षण आणि रोजगार देणं हे महाराष्ट्राला पूर्णपणे शक्य आहे. पण महाराष्ट्र तुम्ही एकत्र राहताच कामा नये, तुम्ही मराठी म्हणून एकत्र असताच कामा नये. महाराष्ट्र एकसंघ राहू नये, तो वेगवेगळा असावा. मग वेगवेगळ्या जातींमध्ये विष कालवायचं आणि विष कालवायला तर नेते बसलेलेच आहेत. मग मराठ्यांचं झाल्यावरती ओबीसी उभे राहणार, ओबीसी उभे राहिल्यावर अजून कोटी उभे राहणार. आमच्याकडे महापुरुषांचा वाटा तर झालेलाच आहे. हा या जातीचा महापुरुष, हा या जातीचा महापुरुष, हा या जातीचा महापुरुष, हे करून ठेवलं याच लोकांनी. तुमची जेवढी मतं विभागली जातील तेवढी यांच्या फायद्याची आहेत. तुम्ही एकत्र महाराष्ट्राचे मराठी म्हणून जर समजा एकत्र आलात, हे यांना नकोय, या देशालाच नकोय. हे तुमच्यामध्ये विष कालवण्याचे धंदे जे सगळ्या सध्या सुरू आहेत ना, हे बाबांनो ओळखा. हा फक्त महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाचा विषय नाहीये, हा प्रत्येक राज्यांमधल्या त्या तिकडच्या समाजाचा विषय आहे. एका जातीबद्दलचा विषय जर समजा उद्या कोर्टामध्ये गेला तर या देशातल्या प्रत्येक राज्यामधल्या जाती उभे राहतील आणि हा आरक्षणाचा विषय अख्ख्या देशभर पेटेल. जे होऊ शकत नाही, जे सुप्रीम कोर्टातनं होऊ शकत नाही, त्याच्यासाठी अधिवेशन घ्यावं लागेल लोकसभेचं. ते घेता येणार नाही जोपर्यंत निर्णय येणार नाही तोपर्यंत. काहीतरी वकिलांशी बोलून बघा, मी खोटं नाही सांगत आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल मी बोललो होतो, काँग्रेसचं सरकार असताना जेव्हा ते निघालं की अरबी समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा उभा करायचा आहे, तो पण स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा 2 इंच वरती, तेव्हा मी सांगितलं होतं हा पुतळा उभा राहू शकत नाही.
जिथे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी उभं आहे ते एका आयलंडवरती उभं आहे, दगडी आयलंडवरती, जे खाली जात नाही. इथे जर समुद्रामध्ये उभं करायचं असेल तर भरणी टाकावी लागेल, समुद्र येतो. आणि अशा प्रकारची भरणी टाकून जर समजा अशा प्रकारचं स्मारक करायचं असेल, आज या क्षणाला त्याला किमान 25 ते 30 हजार कोटी रुपये लागतील, कमीत कमी. मी म्हटलं रे, शिवछत्रपतींच्या आमच्या राजाची खरी स्मारक हे गडकिल्ले आहेत. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना आम्ही काय दाखवणार आहोत? पुतळे. आमच्या राजाने केलेलं जे काय म्हणू आपण त्याला, त्यांचं यश, कर्तृत्व, त्यांचं मोठेपण, हे सगळं त्या गडकिल्ल्यांवरती आहे. तो इतिहास आहे आपला. जसं पूर्वीसारखा जसे गड होते तसे जर समजा उद्या ते गड झाले तर पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना आपण इतिहास सांगू शकू. आज किती वर्ष झाली तो पुतळा उभा राहायचा. काँग्रेस होती तेव्हा पण तेच सांगत होते, भाजप शिवसेना आली पण तेव्हा पण तेच सांगत होते, आताही तेच सांगतायत. तेवढ्यामध्ये वल्लभभाई पटेलांचा होऊन गेला, पण तो समुद्रात उभा नाही राहू शकत. मी तुम्हाला सांगतोय, हे नीट विचार करून सांगतोय, कोणाला तरी विचारून सांगतोय. मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं, हे ज्या प्रकारच्या भूलथापा देऊन जाती जातीमध्ये विष घालवून तुमच्याकडनं जी मता ओरबडून घेतात ना, आणि ज्या प्रकारची प्रतारणा जे तुमच्याशी करतात, ही मला असं वाटतं तुम्ही ओळखणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आज आपला 18वा वर्धापन दिन आहे. या 18व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण फक्त एक शपथ घेऊया की जे जे काही शक्य असेल ते मी या महाराष्ट्रासाठी करीन. जे जे माझ्याकडनं शक्य असेल ते या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी, हिंदूंसाठी आणि मराठी माणसासाठी करीन. हे आत्ताचं चाललेलं राजकारण हे आळवावरचं पाणी आहे, यातनं हाताला काही लागणार नाही. आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे. जो महाराष्ट्र पूर्वी होता तसा महाराष्ट्र आपल्याला उभा करायचा आहे, जातीपातींशिवाय उभा करायचा आहे. आणि मला माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कोणत्याही प्रकारे कोणी एकमेकांकडे जातीने पाहिलेलं मला चालणार नाही. तो खालचा आहे का वरचा आहे का, कोण वरचा आहे कोणी ठरवलं वरचा आहे, आणि खालचा आहे कोणी ठरवलं खालचा आहे. शिवछत्रपतींचं नाव घ्यायचं, ज्या माणसाने 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली, हे वाक्य बोलायचं आणि जाती जातीमध्ये भेद निर्माण करायची. आपण मला असं वाटतं सर्व जाती, सर्वांनी आपण एकत्र येऊन हा महाराष्ट्र घडवण्याचं एक स्वप्न आपण पाहूया, ते प्रत्यक्षात आणूया. आणि आज या 18व्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणाऱ्या निवडणुकांचे काय निर्णय घ्यायचे ते लवकरच तुमच्यासमोर मी सांगेन, आणेन. तोपर्यंत आणि पुढे पण काय ठेवायचे तुम्ही? पेशन्स. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजसाहेब. सभा संपण्यापूर्वी राष्ट्रगीत होईल. सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. राष्ट्रगीत होईल आणि सभा संपेल. राष्ट्रगीत चालू करा.